हाऊसफुल 5 ए आणि बी म्हणजे नेमके काय? हाऊसफुल 5 ए आणि बी हे एकाच चित्रपटाचे दोन वेगवेगळे व्हर्जन्स आहेत, ज्यात प्रत्येकात एक वेगळा क्लायमॅक्स म्हणजेच शेवट दाखवण्यात आला आहे. ही अभिनव कल्पना निर्माता साजिद खान नाडियाडवाला यांनी साकारली असून त्यांनी 30 वर्षापासून या कल्पनेवर विचार केला होता. हाऊसफुल 5 ए आणि हाऊसफुल 5 बी म्हणजे नेमके काय याचे उदाहरण पाहू. हाऊसफुल 5 ए या व्हर्जनामध्ये एका विशिष्ट पात्राला खून करताना दाखवण्यात आला आहे आणि हाऊसफुल 5 बी या व्हर्जनमध्ये दुसऱ्या एका पात्राला खुनी म्हणून दाखवण्यात आले आहे. या दोन्ही व्हर्जन्समध्ये शेवट वेगळा असल्यामुळे प्रेक्षकांना वेगवेगळा अनुभव मिळतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही हाऊसफुल 5 ए पाहिलात तर खुनी कोणी वेगळाच असेल आणि हाऊसफुल 5 बी पाहिला तर दुसरे कुठले तरी पात्र तुम्हाला खून करताना दिसेल. आता थिएटरमध्ये कोणता व्हर्जन पाहायचा? चित्रपटगृहामध्ये हाऊसफुल 5 ए आणि हाऊसफुल 5 बी हे दोन्ही व्हर्जन्स वेगवेगळ्या शोमध्ये दाखवले जातील. उदाहरणार्थ, एका थिएटरमध्ये सकाळच्या शोमध्ये 5 ए आणि संध्याकाळच्या शोमध्ये 5 बी असेल. त्यामुळे बुकिंग करताना तुम्ही कोणता व्हर्जन पाहत आहात हे तपासणे आवश्यक आहे. हा फिल्म म्हणजे हाऊसफुल 5 ए आणि बी 6 जून 2025 रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. हाऊसफुल 5 ए आणि हाऊसफुल 5 बी हे एकाच चित्रपटाचे दोन वेगवेगळे व्हर्जन्स आहेत, ज्यात प्रत्येकात वेगळा क्लायमॅक्स आहे. ही कल्पना प्रेक्षकांना वेगवेगळा अनुभव देण्यासाठी आणि चित्रपटाच्या कथानकात नवीनता आणण्यासाठी करण्यात आली आहे. जर तुम्हाला दोन्ही व्हर्जन्स पाहायचे असतील तर तुम्हाला थिएटरमध्ये दोनदा जावे लागेल.